मित्रांनो, हा आहे मुंबई सिरीजचा 5वा व्हिडिओ. मित्रांनो, जर तुम्ही मुंबई सिरीजचे व्हिडिओ पाहिले नसतील या आधीचे, तर वरती आय बटनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. जर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर मला फॉलो करा. हे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये येते आणि शहरी अबाधित आणि विरक्षित जंगल आहे. हे मिश्रित ओलसर पाने गळणारा प्रकार वन म्हणून वर्गीकृत केले आहे. हे NSP आणि शहर यांच्यात बफर म्हणून काम करते. मुंबईत काही हिरव्या जागांपैकी एक आहे. 200 एकरात पसरलेले हे जंगल आहे. आरे दुग्ध कॉलनी, आरे कॉलनी, आरे फॉरेस्ट हा भारताच्या मुंबई शहराच्या उपनगराच्या गोरेगाव पूर्व येथे वसलेला एक परिसर आहे. शहरातील दुग्धजन्य पदार्थाच्या प्रक्रिया आणि विपणनामध्ये क्रांती घडवण्यासाठी 1949 याची स्थापना केली गेली. व येथील आरे दूध कॉलनीची स्थापना 1949 झाली होती आणि 1951 आरे येथील दुग्धशाळेचे उद्घाटन तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते झाले. वसाहत म्हणजे श्री दारा खुराडी डेअरी क्षेत्राचे प्रणेते, ज्यांनी मुंबईतील दुधाच्या प्रक्रियेमध्ये आणि विपणनामध्ये क्रांती घडवून आणल्याबद्दल डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्याबरोबर आरे गोरेगाव नगराच्या पार्श्वभूमीवर च्या उंचीच्या तुलनेत ग्रीन बेल्ट झोन अग्रभाग, वसाहतीचे बगीचे, एक रोपवाटिका, तलाव, एक निरीक्षण मंडप, सहलीची सुविधा आणि या सर्वांचे व्यवस्थापन एका खाजगी कंपनीला दर 2 वर्षांनी आउटसोर्स केले जाते. मित्रांनो, इथून तुम्ही मरोळ साईडलाही जाऊ शकता. आणि आता आपण जात आहोत आरे कॉलनीच्या दिशेने. आरे कॉलनीचा छेक नाका. मित्रांनो, इथे लहान मुलांना खेळण्यासाठी पिकनिक पॉईंट आहे. खूप प्रकारचे साधनं आहेत, घसरगुंडी, झोपाळा. मित्रांनो, फिल्म सिटी वारंवार चित्रपटाच्या शूटसाठी वापरली जाते. इथे हिंदी, मराठी तसेच अन्य भाषेमधले मालिका आणि चित्रपट तयार केले जातात. महाराष्ट्र सार्वजनिक बांधकाम विभागाने बांधलेल्या कॉलनीत एक रस्ता आहे जो WEHL पोहोशी जोडतो. आरे कॉलनी प्रशासनाने पूर्वी रस्त्याच्या वापरकर्त्यांकडून टोल वसूल केला. 2014 MCGM रस्ता ताब्यात घेतला आणि टोल संग्रह समाप्त केला. तसेच मित्रांनो, मुंबईच्या मेट्रो लाईन 3 प्रस्तावित कार शेड व आगार हे ठिकाण आहे. आरे फॉरेस्टमध्ये वन जातीची किरण आणि कीटक, फुलपाखरे आणि पक्ष्यांच्या अनेक प्रजाती आढळून येतात. यात कमीत कमी प्रजातींचे झाडं आहेत आणि पक्ष्यांच्या 22 प्रजाती. राज्यात नुकत्याच सादर केलेला अहवाल आरेमधील समृद्ध जैववैविध्यतेवर प्रकाश टाकतो. आरे फॉरेस्टमध्ये वनजीवांच्या जवळपास 290 प्रजाती आहेत. त्यात 5 अशा प्रजाती प्राण्यांचा समावेश आहे ज्या आंतरराष्ट्रीय संवर्धन संघटनेच्या संवर्धनात समाविष्ट आहे. या असुरक्षित प्राण्यांमध्ये बिबट्या, रष्टी, स्टॉपेड मांजर, सांबर, हरण, अलेक्झांडर पॅराकिट आणि लाल रंगाचे रॅपिंग यांचा समावेश आहे. आरे शहरी पाणी बिबट्यांचे सह अस्तित्व दर्शवण्याची क्षमता असल्याने ओळखले जाते. दू चांदणी आणि लुना 2015 बिबट्यांचे निरीक्षण कॅमेऱ्याच्या सापळ्यांसह केले जात आहे. वन विभागाने बिबट्यांचे वर्तनाचे निरीक्षण आणि अभ्यास जाणून घेण्यासाठी नागरिक गटांशी हातमिळवणी केली. एका RTI असे समोर आले आहे की आरे हे एक अनपेक्षित आणि अधोरेखित क्षेत्र आहे. पर्यावरण संशोधकांना 2 नवीन जम्पिंग स्पायडर सापडले. आरे येथे जवळपास आदिवासी बांधवांच्या वस्त्या आहेत. मराठीत पाडस म्हणून ओळखले जाते व इतर लहान लहान वस्ती. मित्रांनो, येथील आदिवासी बांधव शेती करतात आणि विविध फळे भाज्या पिकांसाठी करतात. ते बाजारात रोजगारासाठी विकल्या जातात. सरकारने न पुरवलेल्या मूलभूत सुविधांमध्ये मुळे जंगलाच्या वेगाने होणारी हानी आणि आदिवासी बांधवांची विस्थापित करण्याच्या मोहिमेचा त्यांच्या परिणामस्वरूपी जीवनशैली आणि रोजीरोटीवर परिणाम झाला आहे. आरे दूध कॉलनीत 3,166 एकर जमीन व्यापली आहे. त्यापैकी दर्जेदार चारा व गवत लागवडीसाठी उपलब्ध क्षेत्र आहे.
महाराष्ट्र राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या विविध संस्था व संस्थांनाही जमीन भाड्याने देण्यात आली आहे. जमीन वाटप खालीलप्रमाणे आहे. केंद्र सरकारच्या संस्थांनी दिलेली एकूण जमीन केंद्रीय पोल्ट्री फार्म मॉडर्न बेकरी NDBT RBI महाराष्ट्र राज्य शासकीय संस्थांना दिलेली SRP म्हाडा MCB आणि फिल्म सिटीसाठी दिलेली आहे. रस्ता आणि इमारतीसाठी क्षेत्र आहे. नाल्या तलाव शेत बंधारे शेत रस्ते नद्या खाली क्षेत्र व कचरा जमीन पण आहे. लॉन गार्डन पॅरागॉवन आणि बाग अंतर्गत क्षेत्र पण आहे. हे कॉलनीत दुभत्या जनावरांचा मोठा कळप सांभाळण्याच्या व्यतिरिक्त आरे कॉलनीतील रहिवाशांच्या मुलांच्या फायद्यासाठी प्राथमिक शाळा चालवणे आणि 24-बेडचे रुग्णालय चालवणे यासारखे काही उपक्रम हे आरे अधिकाऱ्यांच्या हाती घेतले आहेत. पूर्वी चाला आणि केंद्रीय पशुखाद्य साठवण्याकरिता वापरल्या जाणाऱ्या उपयोगात न येणारी गोदामे सार्वजनिक निविदा मागून विविध पक्षांना भाड्याने दिली जातात. विक्रेत्यांचे स्टॉल रेस्टॉरंट भाडेतत्वावरील सामान्य स्टोरसाठी विविध स्टॉल ओपन स्पोकन वाटप करण्यात आले. विविध झाडांसाठी कृषी उत्पन्न उदाहरणार्थ नारळ आंबे काजू आणि पारमिर फळ इत्यादी कंत्राटी देण्यात आली आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. असं वाटतच नाही की आपण मुंबईमध्ये आहे असं वाटतं, मुंबईच्या बाहेर आहे. पण मित्रांनो, हे मुंबईमधील आरे कॉलनी आहे. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात हे आरेचं मध्यवर्ती ठिकाण आहे. इथे हॉटेल रेस्टॉरंट आणि आदर्श नगर तुम्हाला जाण्यासाठी मार्ग आहे. मित्रांनो, हे आहे छोटा काश्मीर. छोटा काश्मीर म्हणजे बर्फ पडतो ते नाही. मला पण आधी वाटायचं की आरेमधील छोटा काश्मीरमध्ये बर्फ पडतो की काय. मित्रांनो, इथे आपण छोटा काश्मीरमध्ये बोटिंग पण करू शकतो आणि इथे लहान मुलांना खेळण्यासाठी गेम्स पण आहेत. आणि वरती अजून एक छोटा काश्मीर आहे, तिथे बगीचा आहे. मित्रांनो, ह्या तलावामध्ये गणेश उत्सवात आणि नवरात्री उत्सवात देवीच्या आणि गणपतीच्या मूर्त्या विसर्जन केल्या जातात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये द्या. मित्रांनो, लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका अशा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. इथून आपल्याला दिंडोशी मधील मोठमोठ्या इमारती ही दिसतात.